मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे। 11 दिवस बाप्पा होते घरी, घर पूर्ण भरल्यासारखं वाटत होतं। तर आता विसर्जन होतंय आणि नेहमी ज्याप्रमाणे पूजा करतो त्याचप्रमाणे पूजा होणार आहे। फक्त नेहमी आपण गणपती बाप्पांच्या चरणाशी पूजा करतो, म्हणजे तिकडे गंध आणि फुलं वाहतो। तर आजच्या दिवशी जी उत्तर पूजा होणार आहे ती डोक्याला गंध लावून होणार आहे। तर ती उत्तर पूजा झाल्यानंतर त्यांच्या आसनावरून त्यांना प्रस्थान करून इथे समोर वळईमध्ये ठेवणार आणि वळईमधून नंतर विसर्जनासाठी जो मांड असतो तर त्या मांडावर तिथे घेऊन जाणार। तर आता मी पूजा करतोय उत्तर पूजा, त्याच्यानंतर मग इतर सर्वजण येतील आणि मग आम्ही वाजत गाजत बाप्पांची मूर्ती मांडावर घेऊन जाणार आहोत। बाप्पांची उत्तर पूजा आताच झाली आणि इथे आपण बाप्पांना शिदोरी देखील दिलेली आहे। या शिदोरीमध्ये खोबरा, डाळ, तांदूळ, त्याच्यानंतर गंध, फूल, सुपारी, तर हे सर्व सामान या शिदोरीमध्ये असतं। तर अशी शिदोरी दिली जाते। काही जण शिदोरींची माळ देखील करतात, पण आम्ही इथे एकत्र अशी हे केळीचे पान वापरून त्याच्यामध्ये सर्व एकत्र जोडी करून देतो। ज्या प्रकारे आपण एखादी व्यक्ती आपल्या घरातून प्रवासासाठी जात असते तर तेव्हा आपण शिदोरी देतो त्यांना प्रवासात खाण्यासाठी किंवा प्रवासात त्यांना भूक वगैरे लागते तर त्यासाठी। तर तशी शिदोरी आपले हे भोळे भक्त बाप्पांसाठी देत आहेत। तर इकडे आता उत्तर पूजेसाठी गणपती बाप्पाने इथे बिरड्यांचा नैवेद्य दाखवला आहे। तर आमच्या इकडे सर्व ठिकाणी बिरड्यांचा नैवेद्य करतात आणि आता उत्तर पूजा वगैरे झालेली आहे आणि इथे मांडावर जो प्रसाद वाटप होणार आहे तर त्यासाठीची जी सर्व फळं आहेत ती पूर्ण व्यवस्थित कटिंग करतायत। सफरचंद, संत्री, मोसंबी। स्वरा, सचिन दादा, अमोल, रोनित फुल कामाला लागलेले आहेत आणि इकडे आईने सर्व सारवण वगैरे करून ठेवले, रांगोळी काढून ठेवली। तर आता उत्तर पूजेची आरती झाल्यानंतर मग बाप्पांना इथे आपण ठेवणार आणि मग नंतर मांडावर घेऊन जाऊ। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची। जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुन तीनो पुरे चरणी घागरिया। जय देव सदना संकटी पावावे, निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मुळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळण शितिकंठ शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा। जय देव सुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, मुनिजन योगी समाधिने ध्याना। जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओ वाळीता हरली भवचिंता, जरी जगा। जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा, रखमाई राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा। जय देव जय देव जय पुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती, झेंड्या पताका वैष्णवनी ओ विठ्ठले माझे माऊली ये ओ विठ्ठले विठोबाचे राजा
नित्य दीपवाळी विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी जीवे भावे ओवाळी ये यो विठ्ठले माझे माऊली रे ये यो विठ्ठले माझे माऊली रे असो नसो भाव आम्हा तुझी आठाया असो नसो भाव आम्हा तुझी आठाया कृपा दृष्टी पाये चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे वाळीन मनेन मा त्वमेव माता पिता त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्व मम देव कायेन वाचा मनसेंद्रिये वा बुद्ध्यात्मता वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशव मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाबा की जय आताच आरती झाली गाराणा पण झाला आणि आता इकडे सर्वजण कुटुंबातले मेंबर पाया पडून घेतात आणि याच्यानंतर आता आम्ही मूर्ती आसनावरून हलवून बाहेरच्या वळेमध्ये घेऊन जातलो आणि त्याच्यानंतर तिकडे एकदा पूजा होतली आणि मग डायरेक्ट मांडावर पूजा होतली आणि तिकडे आरती गाराणा होतला आणि मग विसर्जन. इकडे मुंबईहून देखील जॉईन झालेले आहेत सर्व मेंबर. पप्पू आप्पा काका जतीन काका याच्यानंतर अजित काका पप्पू दादा डोंबिवली मेंबर सगळेजण जॉईन झालेले असतात आणि बाकीचे मेंबर असतात ते इकडे पाया पडतात. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती चला पाया पडा. तर आता गणपती बाप्पांची मूर्ती इकडे वळीमध्ये आलेली आहे आणि इकडे आता एकदा सर्वजण परत एकदा पाया पडतील आणि मग त्याच्यानंतर इथून आता बाप्पांना आम्ही मांडावर घेऊन जाणार आहोत. नाही ना उलट साठी 4-5 जण होय. प्रिपरेशन चालली आहे. रिफॉर्म फटाके लागेल. मूर्ती कशी रोनी शूटिंग काढ. प्रिपरेशन चालू आहे. चला खिशात काय भिजणार काय नाही ना बघा. एक खिशात एकदा चेक करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा आपण पकडून घ्यायचं मंदिर खाली बघ. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंदिर फिर उलटा. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल
गणपती बाप्पा मोरया. सचिन सांभाळ मी बघते ना दीपू तू पुढे जा नको वरना येऊ दे वरना येऊ दे खाली तिथे आणखी हो ना कोणती सपोर्टला येऊ दे दगड होत सगळे सोडू नका मामा तू सोडू नका नाही तसे करून तेव्हा रोड रोड सोड आता सोड आता सोड पकड सोडा एक मिनिट नाही नाही राहू दे आता व्हिडिओ खाली चला इकडे सांभाळा ओला होय होय चल आहे ना चल ह्याच्यात चल वरनं नको तुला इथं चल मंगल मूर्ती मोरया मूर्ती मामा माझं कर पाणी तुम्ही मस्त काही जमा झालेला आहे अरे अशी बसतो पाहिजे हो किती ह्या ना धुपांचा पाऊस पडला पाणी जमलं गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे गणपती चालले अरे चैन पडे ना गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
गणपती बाप्पा मूर्ती झाले भजन आम्ही नमतो तव चरणा आम्ही नमतो तव चरणा वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना दास तुझे आम्ही देवा तुझलाची जातो देवा तुझलाची जातो प्रेमे करुणी देवा गुण तुझे ते गातो हरे भजन वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना सदा ऐसी भक्ती राहो अमुचा मनी देवा अमुचा मनी हेची देवा तुम्हा ते नित्य विनवनी गावले भजन आम्ही म्हणतो तो चरणा वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना निरोपदेत आता आम्हा आज्ञा असावी चुकले आमचे काही जग क्षमा असावी गाले भजन आम्ही म्हणतो तो चरणा वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना गणपती बाप्पा ओय महाराजा ओय महाराजा ओय महाराजांनी काय काही चुकलं असलं तरी क्षमा करा मान्य करून द्यावा ओय महाराजा पाणीच नाही शास्त्र एका साईडने ह्या काय माळ फक्त जानवे असते जानवे पाणी काढतो जानवे नाही त्याला जानवे वेगळाच जानवे चला आम्ही गणपती बाप्पा थांबा 2 मिनिटं थांबा आम्ही घेऊन येतो मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती अमोल याकडे खाली मंदार सावकाश भूमिका का मंदारकडे लक्ष ठेवा तिकडे गे तिकडे दादा उठ तू अमोल येतात खाली येऊन दे त्याला अमोल तू एक पाय यायचं घे एक पाय घ्यायचं पकडलास ना सोडू हा सोडा गणपती बाप्पा
सोडा, मागच्या बाजून उचला. ऐकून गणपती बाप्पा गणपती बाप्पा फोटो व्हिडिओ गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा अमोल दादा ह्या साईटिंग माणसांना उभे राहा कसा गावतला गणपती आणा बाजू नंतर हा आणि नंतर बाजूला लावता होते गणपती बाप्पा उड्या कमी मारायला सांग. उड्या मारायला कमी सांग, कॅमेरा खराब होईल. कट करू. स्वरा तिकडे लांब राहा झाडाचं नाही लांब शूटिंग कर. आणि चला सगळ्यांनी हे दाखवा. फोटो
चालू करतो व्हिडिओ तर आताच गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि इकडे आता प्रसादी वाटतात. तर हे आता पाठ रिकामी झाले किंवा आता व्हिडिओ आणि वाळातले दगड आणलेले असतात आणि त्याच्यावर प्रसादी ठेवलेले असतात. इकडे पण सेम आणि इकडे प्रसादी वाटप करतात आणि दुसरा प्रसादी तयार पण करतात. आणि आता सर्व मंडळी सगळे हो आणि इकडे अजून बाकीचे सगळेजण डुबाकतात खाली. भारी काय सर आम्ही पाणी पूर्ण तुंबवलेलं आणि आता इकडे ते बरेच 2 मूर्त्या असतात शाडूच्या मातेची. आता तर ते थोड्या वेळात विसर्जन होतील, पूर्ण विरघळून जातील. ए काकडी काकडी गरम काकडी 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 ले लो काकडी ले लो ले लो नाही रुपया मोदक नको चिंगामध्ये मोदक नको. हा काय आंब्याचे मोदक आहे सफरचंद हा आंब्याचे मोदक चलतील. पेडो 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 अवळेपणा करू नये. चलता तू काय काय खाल्लं थोडा काय काय खाल्लं आणि आंबा मोदक आंबा मोदक आंबा मोदक आंबा मोदक एक बस झालं. आंबा मोदक हे असं घ्यायचं आणि खायचं. प्युअर मोदक चला प्युअर मोदक आंबा खाऊ आंबा खाऊ अडीचल्या कलमाची प्युअर मोदक घरातल्या कलमाची आंबे धरले बस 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 ए मंदार म्हणते दुसरी वाटा माका डाळिंब दे वाजता थोडासा डाळिंब दे. हा बस झाला थँक्यू. हा चला मोरया. स्वरा पाठ एकदा घेतला ना की असोच आपल्या टेंबापर्यंत जाऊ का म्हणजे कोणाकडे जायचं नाही. हा चला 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 होय होय तर मंडळी आता सगळेजण आम्ही चाललो घराकडे. व्यवस्थित विसर्जन झाला, गणपती बाप्पांचं आगमन व्यवस्थित झाला, पूजन त्याचसोबत एकदम काळजीपूर्वक आणि व्यवस्थित विसर्जन झाला. मस्त 11 दिवसाच्या या कार्यक्रमाची सांगता झाली आणि आता प्रत्येक चाकरमानी परत मुंबईत जाऊन मोकळे झाले. होय ना मंदार? सुट्टी संपली रे. चला भरपूर मजा येलेली. श्रावण सुटलो. तर मंडळी व्यवस्थित गणपती बाप्पांचं विसर्जन झाला आणि आता आम्ही पाठ घेऊन घराकडे चाललो. चाकरमानीची सुट्टी पण संपली. सुट्टी संपली रे. सुट्टी संपली. तर गणपतीत आम्ही भरपूर व्हिडिओ बनवला. गौरी विसर्जन, गौरी पूजन, गणपती आगमन, उंदीर को हे सगळे व्हिडिओ नक्की बघा. कसे वाटले ते कमेंट करून सांगा आणि अजून असेच कोकणातले व्हिडिओ बघूसाठी सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.